गणपती बाप्पा मोरया। तर सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन झालेलेच असतील 4 दिवसापासून। माझ्याही घरी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे। पण ह्या वेळेला माझा जो वाढदिवस आहे आपल्या गणपती बाप्पांच्या ज्या आठवड्यामध्ये आलेला आहे, तर आज माझा वाढदिवस आहे। आणि मी मागच्या वेळेला पण तुम्हाला सांगितलंच होतं की मी माझा वाढदिवस एकदम आरामशीर रिलॅक्स काही न करता करत असते, म्हणजे काही बनवत नाही किंवा कुठेही जात नाही। पण मी गेल्या काही वर्षापासून ट्रस्टमध्ये जाते आहे लहान मुलांच्या, जेणेकरून त्यांना उपयोगी पडतील असे चांगले कपडे किंवा काही वस्तू किंवा चॉकलेट जे असेल तर ते माझ्या परीने मी देते। खरं पाहायला गेलं तर असं जर केलं तर आपल्याला समाधानही वाटतं आणि खरं तसं केलं पाहिजे। आपल्याजवळ जर असेल आणि काही देता येत असेल तर माणसाने जरूर द्यावं। तर माझ्या परीने मी जेवढं देते ते त्यांना देते आणि त्यांना आनंदही होतो आपण गेल्यावरती आणि आपल्यालाही समाधान वाटतं। तर मी काय काय वस्तू माझ्या मुलांचे जे आहेत कपडे की जे अजिबात खराब नाही आहेत, घालण्यासारखे आहेत, तर तेच मी देणार आहे। तर ते तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर आपण जाऊया त्यांना भेटायला। तर बघा, मी जसं सांगितलं तुम्हाला तसं त्याप्रमाणे मी थोडं का असेना ज्या आपल्या रोजच्या वापरण्याच्या ज्या गोष्टी असतात, खाण्याच्या असो किंवा काही वापरण्याच्या असो, तर मी त्या काही प्रमाणात दिलेल्या आहेत। जसं डाळ तांदूळ, साखर, साबण, बिस्किट, तर अशा काही गोष्टी दिलेल्या आहेत ज्या मी मागच्या वेळेस पण दिल्या होत्या। त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही असं दिलं तरी चालेल, म्हणूनच मी असं दिलेलं आहे। आणि तसेच बघा, काही चॉकलेट पण घेतलेले आहेत त्यांच्यासाठी। मागे मी ज्या वेळेला गेली त्यावेळेला त्यांनी केक नव्हता सांगितला, कारण तिथं बहुतेक जण येत असतात, तर मुलांना जे जास्त खाण्यात येईल प्रमाणात, तर त्यांनी मला मागेही सांगितलं होतं, म्हणून मी हेच नेत आहे। त्याचप्रमाणे मी मागेही तुम्हाला दाखवले होते की माझ्याच मुलांचे जे कपडे होत नसतात, मुलं मोठे होतात किंवा तब्येतीने कमी जास्त झाल्यानंतर चांगले कपडे असतात तर ते होत नाही, पण आपण कुठंही दिले तर ते कोणाला कामात येतील, म्हणून मी खूप चांगल्या स्थितीत असलेले कपडे दिलेले आहेत। बघा, काही झालेलं नाही, फक्त होत नाही म्हणून मी ते त्यांना देत आहे। मी दरवेळेला देत असते। बघा, एकदम पूर्ण चांगल्या स्थितीत आहे। तर हे सगळे कपडे मी दरवेळेला जाते त्यावेळेला मी त्यांना देत असते, जेणेकरून ते वापरतील आणि चांगले आहेत म्हणूनच देत आहे। जर चांगले असतील तरच द्यावे। तर आता आपण इथून जाऊया तिथं। आता मुलं आता गणपतीच्या सुट्ट्या असतील म्हणून ते आपल्याला भेटतील, तर चला आपण आता तिथं जाऊन सगळ्यांना भेटूया। नमस्ते, माझं नाव मयूर मेहता धावेला आहे। नमस्ते, माझं नाव गौरव मेहता। नमस्ते, माझं नाव प्रशांत साववील आहे। नमस्ते, माझं नाव गणेश साववील आहे। नमस्ते, माझं नाव आशा मेहता पहिलीला आहे। अरे बोल ना। नमस्ते, माझं नाव मेहता आहे। नमस्ते, माझं नाव पायल मेहता साववील आहे। नमस्ते, बाय चप्पल आलं व्यवस्थित। नमस्ते, माझं नाव साववील आहे। नमस्ते, माझं नाव मेहता साववील आहे। नमस्ते, माझं नाव जयमीत साववील आहे। या वर्षी नवीन दिसत आहे चेहरे। तू होती ना मागच्या वर्षी? आपण नवीन आहे। देते बेटा, देते एक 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 सगळ्यांनी कशाला हात पुढे करतात, येतात ना? कोण राहिलंय अजून? झालेत ना सगळे? तू राहिले? नको म्हणते, नात आहे माझी।
अच्छा घे ना बेटा. नाही घे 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 कशाला नाही सगळ्यांबरोबर घ्यायचं.